नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। चला तर आज मी आपल्याला अगदी मऊ लुसलुशीत असे काकडीचे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे। तर हे बघा, इथे वडे मी बनवलेले आहेत। खरंच खूप छान लागतात हे वडे। तर आपण पाहूयात कसे बनवायचे ते। त्यासाठी इथे मी किसणी घेतलेली आहे, खोबरं किसायची, आणि अर्धी काकडी घेतलेली आहे मी कापून। त्याची वरची साल काढून घेतली आणि आतल्या बिया सुद्धा मी त्याच्यातल्या काढून घेतलेल्या आहेत। आणि आता ती आपल्याला किसून घ्यायची आहे। तर हे काकडीचे वडे खायला खरंच खूप छान लागतात। खिरी बरोबर किंवा भाजी बरोबर किंवा नुसते चहा बरोबर सुद्धा हे वडे खूप छान लागतात। तर इथे मी बघा काकडी सर्व किसून घेतलेली आहे। किसून घेतल्यानंतर इथे पातेल्यामध्ये मी तो सर्व किस काढून घेतलेला आहे। काकडीचा किस काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे। आपले वडे गोडसर असेल तर खूपच मस्त लागतात खायला। तर गूळ थोडं मी घालून घेतले आणि 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। आणि आता ते मी गॅसवरती ठेवून देणार आहे। काकडी जी आहे ती आपली चांगली शिजवून घ्यायची आहे। जे आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे त्याचं आपल्याला अर्धा ग्लास पाणी करायचं आहे। त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि पाण्याला उकळी आल्यानंतर अर्धा चमचा तूप घातलेलं आहे। त्यामुळे आपले वडे जे आहेत ते एकदम मऊ होतात चांगले, तूप घातलं तर। आणि आता इथे पाणी आपलं जे आहे ते त्याच्या अर्धं झालेलं आहे। आपण 1 ग्लास घेतलेलं होतं त्याच्या अर्धं झालं आहे। तर आपल्याला त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पीठ घालून मिक्स करून घेते। पीठ मिक्स करताना गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे आणि हळूहळू थोडं थोडं पीठ घालून मिक्स करायचं आहे, म्हणजे अजिबात पिठामध्ये कुठेही गुठळी राहत नाही आणि व्यवस्थित मिक्स होतं। तर इथे मी 1 वाटी पीठ घेतलेलं होतं, त्याच्यातलं मी पाव वाटी पीठ ठेवून दिलेलं आहे आणि पाऊण वाटी पीठ वापरलं आहे। आणि जे पीठ आपण घेतलेलं आहे ते चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे काकडीमध्ये। मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला गॅस स्लो करून 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला जो पीठ आहे तो चांगला मऊसूत होतो। तर इथे बघा मी झाकून ठेवलं आहे। 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपल्याला ते ताटात काढून मळून घ्यायचं आहे। तर इथे बघा मी मळून घेतलं आहे, छान सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे आपला। आता आपण त्याचे वडे बनवून घेणार आहोत। तर इथे मी झाकण घेतलेलं आहे डब्याचं, त्याला तेल लावून घेतलेलं आहे। त्यानंतर छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला हाताने थापून घ्यायचं आहे। तर हे वडे जे आहेत त्याला आपण तेल लावूनच थापणार आहोत, पाणी नाही लावणार आहोत। तर हा बघा मस्तपैकी असा वडा मी इथे थापून घेतला आहे। आणि एक दुसरी साधी सोपी पद्धत आहे वडा बनवण्याची, म्हणजे थापण्याची। तर इथे मी पुन्हा झाकणाला तेल लावले, वड्याचे गोळे घेतले आणि इथे एका प्लेटला तेल लावून घेतले आणि तिने वरून प्रेस करायचं आहे आपल्याला त्या गोळीला, म्हणजे छान असं वडा आपला तयार होता। बघा किती मस्त असा वडा तयार झाला आहे। अजिबात कुठेही जाड वगैरे काहीच राहत नाही, सेम होतं सर्व बाजूने। त्यानंतर इथे मी तेल तापत ठेवलेलं होतं आधी, तर आपल्याला त्याच्यामध्ये वडे तळून घ्यायचे आहेत। आणि हे वडे करताना आपण आधी सर्व वडे तयार करून घेतले तरीसुद्धा चालतात, म्हणजे नंतर तळताना जास्त वेळ लागत नाही, पटकन तळून होतात। आणि असे प्लेटने थापून घेतलं तर वडे आपले लगेच होतात आणि सर्व बाजूने समान येतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही। तर बघा इथे वडे मी चांगले असे सर्व तळून घेतलेले आहेत। बघा वडे आपले कसे मस्त असे टम्म फुगत आहेत। तर अशा प्रकारे हे काकडीचे सगळे वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत आणि हे वडे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत। तर हे बघा इथे वडे आपले सर्व तयार आहेत। हे आपण गरम गरम वडे खिरीसोबत, शेवयाच्या खिरीसोबत खरंच खूप छान लागतात हे वडे। तर तुम्ही अशा प्रकारे हे वडे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी। आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।